नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण कोकणातल्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवणार आहोत। अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर अजिबात कडू लागत नाही। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा। कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 कारली घेतली आहेत। 3 कांदे बारीक चिरून घेतले आहेत। त्यानंतर मीठ घेतलंय 1.5 चमचा, लाल तिखट, ओलं खोबरं, 3 कोकम सोलं घेतली आहेत, 4 लसूण पाकळ्या आणि थोडासा गूळ घेतलाय। स्वच्छ धुवून घेतलेल्या कारल्याचे प्रथम आपण देठ आणि कोपरे काढून टाकूया आणि मध्यातून कट देऊया। आता उभं चिरून आतमध्ये ज्या बिया आहेत त्या बिया आपण काढून घेऊ, म्हणजे कारल्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जाईल। अशा प्रकारे सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत। याचे मी आता इथे पातळ काप काढून घेतले आहेत। चिरून घेतलेल्या कारल्याच्या कापांना इथे अर्धा चमचा मीठ घालूया आणि मीठ व्यवस्थित लावून चोळून घेऊया काप। सगळ्या कापांना मीठ छान लागलं पाहिजे। आता मीठ लावलेली ही कारल्याची भाजी 15 मिनिटं अशीच साईडला ठेवून देऊया। तुम्हाला इथे दिसेल की मीठ लावलेल्या कारल्याला इथे 15 मिनिटांनंतर पाणी सुटलेलं आहे। आता ही कारली आपण पिळून पाणी सगळं काढून टाकूया, म्हणजे कारल्यातला जो कडवटपणा असतो तो बराचसा निघून जातो मिठाच्या पाण्याबरोबर। अशा प्रकारे पिळून घेऊया आपण। गॅसवर मी आता एक कढई ठेवली आहे। कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घेऊ। आता हे तेल तापल्यानंतर आपल्याला कारल्याचे काप घालून घ्यायचे आहेत। सर्व काप घातल्यावर आपण आता छान परतून घेऊया भाजी। एक 5 मिनिटं आपल्याला ही कारली परतायची आहेत मंद आचेवरती। पाच मिनिटांनंतर कारल्याचा रंग बदलला आहे। आता आपण यावरती चिरलेला लसूण आणि कांदा घालूया आणि छान परतून घेऊया 2 मिनिटं। दोन मिनिटांनंतर आता यावर आपण लाल तिखट आणि कोकम सोलं घालूया। थोडंसं मीठ घालूया। मीठ आधी आपण घातलेलं आहे। कारल्याला मीठ लावल्यामुळे आपण हे कांद्याला मीठ लावणार आहोत, त्या अंदाजाने मीठ घालून घेऊन भाजी छान परतून मिक्स करून घेऊया। आपलं कांदा आणि कारलं छान शिजलंय। आता आपण गूळ आणि ओलं खोबरं घालूया आणि भाजी छान मिक्स करून घेऊया। कारल्याची भाजी आता आपली झाली आहे, तर आता आपण गॅस ऑफ करून टाकूया। आपली कडू न लागणारी चमचमीत अशी कोकणातल्या पद्धतीची कारल्याची भाजी आता तयार आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राइब करा।